शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो. तुम्हाला आकल्या आहेत कमी. तर मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासारखे एक व्हिडिओ एडिटर आहात आणि तुम्हाला पण तुमच्यासाठी काय अशाच प्रकारचा एडिटर वॉइसवर एखादा व्हिडिओ बनवायचा असेल तर मग मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी होणार आहे. जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम धमाकेदार एडिटर वॉइसवर व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता. तर पहिलं तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मला खूप दिवसापासून इंस्टाग्रामवर खूप जास्त DMs आले होते आणि त्यामुळेच मी तुमच्या डिमांडवर काय अशा प्रकारचा व्हिडिओ आणलेला आहे. तर मग मित्रांनो, जर तुम्ही अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मग यार पटकन फॉलो करा, कारण मी इथं सर्वांना जस्ट नावला रिप्लाय करत असतो आणि सोबतच मी तुम्हाला स्टेटस एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही अडचण असेल तर त्याचं सोल्युशन देखील सांगत असतो. त्यामुळे तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आता मी इथं ओपन केलं आहे लाईट मोशन ॲप्लिकेशन. ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला लाईट मोशन ॲप्लिकेशनमध्ये शेक इफेक्ट प्रीसेट आणि बीट मार्क प्रीसेट इम्पोर्ट करून द्यायची आहे. तर मित्रांनो, ही वाली प्रीसेट इम्पोर्ट करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करू सिम्पली तुम्हाला ती लिंक व्हेरीफाय करायची आहे आणि हे जे काही प्रीसेट आहे ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, हे वाले प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करायचं आहे. तर ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इथं मी जे म्युझिक यूज केलं आहे ते म्युझिक आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला इथं जेवढे काही बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहे, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही. तर आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर मित्रांनो, सर्वात पहिला जो टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, हा वाला जो टेक्स्ट PNG आहे तो मी इथं ॲड करून दिला आहे. हा टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे मोठं करायचं आहे. पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला मधोमध सेट करून सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता सिम्पली वरती ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करून आपण इथं जी बीट मार्क केली आहे 4 सेकंड तिथं येऊन सिम्पली त्याला असं एक्सपांड करायचं आहे. एक्सपांड केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. पुन्हा सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा टेक्स्ट PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ओके, तर हा वाला टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे. पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला मी काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं ॲडजस्ट करून देत आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला 4 सेकंदवर येऊन त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करायचं आहे. एक्सपांड केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा टेक्स्ट PNG ॲड करायचा. ठीक आहे, तर हा वाला टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला बारीक करून पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. याला मधोमध सेट करून बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. पुन्हा याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली बारीक करून द्यायचा आहे. मग पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला असं वरती मधोमध सेट करून बॅक यायचा आहे. पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला आहे तर तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास सगळे PNG इथं ॲड करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथं एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता हा वाला जो बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला असं परफेक्टली मोठं करायचं आहे. बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं लेफ्ट साईडला असं पकडायचं आहे आणि आपण इथं जेवढे काही टेक्स्ट PNG ॲड केले आहेत त्याच्या खाली तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता मी असं एकदम खाली ॲडजस्ट करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, सिम्पली 7.15 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला ज्या पण फोटोवर हा स्टेटस बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो मी इथं SP क्रिएशन म्हणजे शुभम पाटील यांचे फोटो मी इथं यूज करत आहे. तर तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला तुमचे फोटो इथं ॲड करून द्यायचे आहेत. ओके, तर आता मी सिम्पली सर्वात पहिला हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲड करतो. हा वाला फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शन
ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर वरती तुम्हाला हे वाला जे एरोज आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून सिम्पली पुढच्या बीटवर यायचं आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे एक्सपांड करायचा आहे. बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर अशाच प्रकारे तुम्हाला पुढचा फोटो ॲड करायचा आहे. याला देखील तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे. पुन्हा पुढच्या बीटवर येऊन याला देखील एक्सपांड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला सगळे बीट मार्क करून दिले आहेत. तर त्या बीटनुसार तुम्हाला इथे फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास काय अशा प्रकारे इथे जेवढे काय बीट आहेत त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं जवळपास इथे जे बीट होते त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, सिम्पली 7.15 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथं एक ब्लॅक शॅडो PNG दिला आहे. तो PNG तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा वाला ब्लॅक शॅडो PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे. सिम्पली बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आता वरती एरोच्या आयकॉनवर क्लिक करून शेवटला येऊन तुम्हाला सिम्पली त्याला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे. ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 7.15 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचा आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी इथं एक PNG यूज करत आहे. ठीक आहे, तर हा वाला जो PNG आहे तो PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. हा PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून राईट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे. पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली मधोमध सेट करून द्यायचं आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे. तर मित्रांनो बॅक आल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, तर आता आपण इथं जेवढे काही फोटो आणि त्याच्यासोबत PNG ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आता शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट तुम्हाला दिला आहे त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला इथं जो PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचा. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली इथं सर्वात पहिले जे PNG आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर या PNG मध्ये देखील हा वाला इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं दुसऱ्या नंबरला जो PNG मी तुम्हाला दिला आहे त्या PNGवर क्लिक करायचा. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, जो तिसऱ्या नंबरचा जो PNG आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो हे वाले इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला थोडं असं मोठं करायचं आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. ओके, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक येऊन त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करून इथं जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथं क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, 7.15 सेकंडच्या पुढं जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथं क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो इथं हा वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर याच्या पुढं हा वाला जो फोटो आहे तो फोटो सोडून तुम्हाला सिम्पली तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा हा जो शेवटचा फोटो आहे त्याच्यामध्ये देखील मी हाच वाला इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 3 फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता हे मधले जे 2 फोटो आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं वेगळा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचा आहे. हा वाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो शेवटचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला ओपन करून सिम्पली तुम्हाला 7.15 सेकंडच्या पुढं त्या ज्या फोटोमध्ये शेक इफेक्ट अप्लाय करायचे राहिले होते त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी जवळपास सगळ्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, पुन्हा एक वेळा तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली इथं हा वाला जो PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथला इफेक्ट कॉपी करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथं हा वाला जो PNG आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 7.15 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता शेवटचा जो ओव्हरले टेम्पलेट आहे ते ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. हे वाला ओव्हरले टेम्पलेट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला येऊन
जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ओके, आता सिम्पली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. तर आता जे टेम्पलेट आपण इथं ॲड केला आहे त्याला पकडायचं आहे ना, इथं जो पेन जे आणि ब्लॅक शॅडो पेन जे आहे त्याच्या खाली तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करा आपल्या यावाल्या व्हिडिओला. तर भेटूया पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.